चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। गणपतीपुळे समुद्रकिनारी आलेल्या व्हेल माशाच्या पिल्लाचा अखेर मृत्यू झालाय। व्हेल माशाच्या पिल्लाला 2 दिवसात जवळपास 5 वेळा वाचवण्याचे प्रयत्न करण्यात आले होते। दूर समुद्रात सोडलेली बेबी व्हेल 15 नोव्हेंबरला संध्याकाळी पुन्हा समुद्रकिनारी आला, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला। दीपावलीच्या पार्श्वभूमीवर मोती तलावाच्या परिसरात भरधाव वेगाने गाड्या चालवणाऱ्या 5 धूम बाईकस्वारांना सावंतवाडी पोलिसांनी दणका दिलाय। यात 3 गाड्या जप्त करण्यात आल्या। ही कारवाई वाहतूक पोलिसांकडून करण्यात आली आहे। परुळे चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावर नाईट लँडिंग यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे। त्यामुळे या विमानतळावरून नाईट लँडिंग विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय। लवकरच दिल्ली येथील डीजीसीएचे पथक चिपीला येऊन नाईट लँडिंग सुविधेची तपासणी करून ही सेवा सुरू करण्यास मंजुरी देणार आहे। अरबी समुद्रातील भारतीय जलदी क्षेत्रात सुरमईच्या 2 प्रजाती सापडल्या आहेत। अरबी स्पॅरो सियर फिश आणि रसेल्स स्पॉटेड सियर फिश अशी या 2 प्रजातींची नावे आहेत। भारतीय कृषी संशोधन परिषद आणि केंद्रीय सागरी मत्स्यिकी संशोधन संस्था कोचीन यांच्या वतीने केल्या गेलेल्या संशोधनात या प्रजाती नवीन असल्याचे स्पष्ट झाले। तारकर्ली येथील समुद्रात स्नानाचा आनंद लुटत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने समुद्रात बुडणाऱ्या चंदगड येथील विनायक पुंडलिक लोहार या पर्यटकाला वाचवण्यास स्थानिकांना यश आले। ही घटना बुधवारी सायंकाळी घडली। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।